नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला आळूचं फतफतं म्हणजेच आळूची पातळ भाजी, त्याला असंही म्हटलं जातं किंवा जास्त प्रचलित असा शब्द आहे की आळूचं फतफतं, तर ते कसं करायचं आणि मी कसं करते ते तुम्हाला आज मी दाखवते। त्यासाठी मी हे इथे आळू घेतलेलं आहे आणि हे आळू दोन प्रकारचं असतं। हे पावसाळ्यात जे आपल्याला मिळतं ते भाजीचं आळू म्हणून प्रसिद्ध असतं आणि त्याचीच भाजी, कारण याची पानं ही अशी पातळ असतात। आणि दुसरं जे आळू असतं ते वड्यांचं आळू असतं आणि ती त्याची पानं थोडी जाड असतात आणि त्याच्या वड्या केल्या जातात। त्याचं जर आपण ते आळूचं फतफतं केलं तर असं जरा हे होतं, म्हणजे एकदम छान शिजत नाही ते। तर हे आत्ता ह्या सीझनला जे हे आळू मिळतं ते खूप छान शिजतं आणि हे आळूच्या फतफत्यासाठी खूप चांगलं असतं। आणि वड्यांचं जे आळू असतं ते गडद रंगाची पानं असतात त्याची आणि ही थोडी अशी हिरवट पोपटी अशा कलरची असतात। आता आळूचं फतफतं करण्यासाठी मी ही आळूची पानं आधी स्वच्छ चांगली धुवून घेते आणि नंतर आपण त्याची पुढची कृती बघूया। सगळ्यात आधी आता ही मी पानाची देठ जी आहेत ही सगळी अशी कात्रीने कापून घेते। पानं आणि देठ या दोन्ही गोष्टी आपल्याला धुवून घ्यायचे। ही देठ पण आपल्याला टाकून द्यायची नाही आहे, आपल्याला आळूच्या भाजीतच ती वापरायची आहे। पण ती कशी नंतर सोलून चिरून घ्यायची ते मी आपण नंतर कृती बघूया। ही पानं आता मी सगळी स्वच्छ धुवून घेतलेत आणि ही देठी पण धुवून घेतली आहे। आणि आता ह्याच्या मागे या शिरा ज्या असतात त्याला ते असं दोऱ्यासारखं असतं हे असं काढून घ्यायचं। हे बघा असं निघतं आणि कोळं असलं तर ते तसं जास्त निघत नाही, पण निघेल तेवढं मात्र काढायचं। आपण जेवढं निघेल तेवढं काढायचं। ही कोळी पानं आहेत ना, त्याच्यामुळे त्यालासुद्धा हे असं जास्त निघत नाही, पण तरी निघेल तेवढं काढायचं मात्र। हे बघा हे असं निघतं, ते काढायचं। ही देठसुद्धा ही अशी आपल्याला ह्या पद्धतीने, हे बघा हे असं निघतं त्याला सालासारखं, ते आपण सगळं काढून घ्यायचं कारण ते शिजत नाही। आणि हे बघा हे असं निघतं अगदी लांबलचक छान निघतं ते। आणि हे असं सगळ्या देठींचं आपल्याला हे आता काढून घ्यायचं आहे। पानांच्या शिरा आणि ही देठ अशी आपण ही सगळी सोलून घेऊया आणि नंतर आपण ती बारीक चिरून घ्यायची। हे मी आळू असं चिरून घेतलेलं आहे, हे बघा असं चिरून घ्यायचं बारीक। आणि ही देठी चिरून घेतली आहे मी, याला देठी म्हणतात, देखाला देठी म्हणतात। ही देठी मी अशी चिरून घेतली आहे। आणि हे डाळ आणि शेंगदाणे असं मी भिजत टाकलं होतं 4-5 तास। तर साधारण आता ही आपली जशी आळूची पानं असतील, जसं आपण ते चिरलेलं आपल्याला आपली किती पानं असतील त्याप्रमाणे आपण हे भिजत टाकायचं असतं। तर मी आता हे मूठ 1/4 मूठ साधारण भिजत टाकलं होतं। आणि हे दाणे मूठ 1/4 मूठ असे दाणे आहेत, तर आता ते आवडीप्रमाणे तुम्ही आणि कमी जास्त टाकू शकता भिजत, त्याला काही एवढं खास प्रमाण नाही आहे। आता हे सगळं म्हणजे हा चिरलेला आळूची पानं आणि ही देठी आणि त्याच्यावर आपल्याला हे शेंगदाणे आणि डाळ ठेवून आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे ते। पण या पातेल्यात घालू। हे शिजवताना मी कुकरच्या 3 चिट्या करून घेणार आहे, म्हणजे छानपैकी शिजत। आता ही पाला आपण याच्यामध्ये घातला, आता आपण ही देठी घालूया आणि ह्यावरच मी आता हे ही डाळ आणि हे शेंगदाणे हे असं पण ह्यावरच घालूया, म्हणजे हे एकदम सगळं शिजलं जातं आणि 3 चिट्यामध्ये छान शिजतं। आता ह्याच्या 3 चिट्या मी कुकरमध्ये करून घेते आणि नंतर आपण पुढची कृती करूया। हे कुकरमध्ये आपण 3 चिट्या करून घेतलेलं आहे, आळूची पानं देठी आणि डाळदाणे असं आपण एकदम शिजवून घेतलेलं आहे। हे बघा हे असं छान शिजलं आहे। आता आपण त्यासाठी फोडणी करायला घेऊया। आता
आता या कढईमध्ये फोडणीसाठी मी तेल घालते, दोन पळे आपण तेल घालूया. तेल थोडंसं तापल्यावर आता मी त्या मोहरी घालते. आता हे जिरं घालूया आणि हिंग हिंग घालूया आणि हळद. आता त्यात घालूया कढीपत्ता आणि ह्या मिरच्या. आणि ह्या मिरच्या मी याच्या उभ्या चिरून घेतल्या कारण आळू हिरवत असतं ना, मग ते पटकन आपण खाताना दिसायला पाहिजे म्हणून ह्या अशा लांबट मोठ्या मी चिरले. ह्या मी तीन घालते. आता फोडणी झाली, मिरच्या वगैरे आपल्या घालून झाल्या कढीपत्ता वगैरे. आता ह्यातच मी आता हा गोडा मसाला पण घालते म्हणजे वास त्याला आळूला छान खमंग येतो. आपण मिरच्या घातल्याच आहेत पण आपण थोडं लाल तिखट पण घालूया. फोडणी आता मी ढवळून घेते. मस्त खमंग एकदम छान खमखमीत फोडणी झालेली आहे. काय सुंदर सुगंध सुटला आहे. आता मस्त अशा फोडणीमध्ये हे मी आपण आळू शिजवून घेतलंय ना ते घालते. आता हे आपण असं ढवळून घेऊया. ज्या पातेलीत आपण आळू शिजवलं होतं त्याच पातेलीत मी आता थोडं पाणी घातलं आहे आणि हे आपण आता या भाजीत घालून घेऊया. आता मी इथे हा चिंचेचा कोळ घेतलाय आणि कोळ घालणं अतिशय आवश्यक आहे. हा जो चिंचेचा कोळ आळूचं फतफतं करताना वापरतात तो वापरणं अतिशय आवश्यक आहे कारण आळू हे खाजरं असतं, त्याच्यामुळे तो खाजरेपणा जाण्यासाठी आपल्याला ते चिंचेचा कोळ घालावाच लागतो. त्याच्यात आंबटपणा घातला की खाजरेपणा त्याचा निघून जातो. आता आपल्याला त्यात घालायचा आहे गूळ आणि हा गूळ मी असा 2 चमचे घेतलेला आहे कारण आपण चिंचेचा कोळ पण त्याच्यात घातलाय त्यामुळे मग ती भाजी आंबट गोड अशी छान चवीची होते. आता इथे मी हा 2 चमचे गूळ घातलाय पण तुम्हाला जर गुळाची चव जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी पण घातला तरी चालेल, पण थोडा तरी गूळ घालाच कारण त्याची आंबट गोड तिखट चव चांगली लागते. आता आपण घालतोय हे ओलं खोबरं, जरा ढवळून घेऊया. आता आपल्याला घालायचं आहे हे चवीपुरतं मीठ आणि तुम्ही पण जेव्हा घालाल तेव्हा आपापल्या चवीनुसार आपण मीठ घालावं. आता आळूचं फतफतं चांगलं मिळून येण्यासाठी मी हे थोडंसं त्याला बेसन लावणार आहे. आता हे पाणी घालून मी असं सारखं करून घेते कालवून. याच्या गुठळ्या सगळ्या आपण आता मोडून घेऊया आणि नंतर आपण त्या आळूमध्ये घालूया. आता हे कालवलेलं बेसन मी ह्या आळूमध्ये घालते. हे पण आता आपण ढवळून घेऊया नीट. बेसन घातलं की लगेच शिजतं ते, त्याच्यामुळे हे असं लगेच ढवळावं लागतं आपल्याला. आता लागेल तसं त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. मी हे अजून थोडं पाणी कारण हे असं आहे बघा इतपत घट्ट आहे हे आता आणि हे आपण बेसन लावलं आहे त्यामुळे ते अजून घट्ट होईल म्हणून मी अजून थोडं त्याच्यात पाणी घालते. आणि त्याला पाण्याचं माप काय असं ठरलेलं नाही, तुम्हाला पातळ घट्ट जसं हवं असेल तसं. आता पोळी भाकरीची खायचं असेल, भातावर खायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यात पाणी घालून ॲडजस्ट करू शकता. तुमची जशी आवड असेल घट्ट पातळ अशी त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता हे छान खतखताला लागलं आहे म्हणजे आता हे जवळजवळ होत आलं आहे आता, कारण डाळ दाणे आणि आळू आपण आधीच कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं त्याच्यामुळे हे शिजायला आता जास्त वेळ लागत नाही. पण आता आपण चण्याचं पीठ नंतर लावलं आहे ना, हे जरा चांगलं खतखतलं पाहिजे.
आता हे असं 5 मिनिट खदकदलं की हे आळू खाण्यासाठी आता तयार आहे. कसं वाटलं आज हे बनवलेलं आळूचं फतफत तुम्हाला? तुम्हाला आवडलं असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.